नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी MPSC चॅनलमध्ये आपलं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील जलसंसाधने हा टॉपिक या लेक्चरमध्ये आपण महत्त्वपूर्ण कव्हर करणार आहोत. ज्यामध्ये महत्त्वपूर्ण अशा संकल्पना आणि महत्त्वपूर्ण डेटा जो एक्झाम म्हणजे परीक्षाभिमुख आहे तो आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. सो लेक्चर खूप इम्पॉर्टन्स आहे. लेक्चर पूर्ण पहा आणि जर चॅनलला स्टडी MPSC चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, जर सबस्क्राईब करून ठेवलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या किंवा पुढील लेक्चरची अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल. सो आपण लेक्चरला सुरुवात करू. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये पर्जन्याचे जे वितरण आहे, म्हणजे ज्या ठिकाणी काही ठिकाणी पाऊस पडला तर तो जास्त पडतो, तर काही ठिकाणी पडला तर तो सर्वात कमी पडतो. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये वर्षातील जो पर्जन्य आहे तो 83% आपली जी शेती आहे ती पावसावर अवलंबून असते आणि उर्वरित ती जी काही शेती असते ती पूर्णपणे जलसिंचनाखाली अवलंबून असते. त्यामुळे जलसिंचन ही जलसिंचनाचे जे संसाधने आहेत ते शेतीसाठी उर्वरित काळासाठी मान्सून व्यतिरिक्त काळासाठी महत्त्वपूर्ण असतात. त्यामुळे जलसंसाधने ही महत्त्वाची आहेत. ओके, जलसंसाधने पाहण्याच्या अगोदर आपण काही संकल्पना समजावून घेऊ. पहिली संकल्पना आहे भूजल. भूजल म्हणजे काय? जमिनीवरून वाहणारे पाणी, जे आपल्या जमिनीवरून भूपृष्ठावरून वाहणारे जे पाणी आहे, जेव्हा ते जमिनीत मुरतं आणि तेव्हा ते पाणी खोलवर जाऊन जेव्हा जमिनीत मुरलेलं पाणी खोलवर जातं आणि साठतं, त्यालाच आपण भूजल असे म्हणतो. महाराष्ट्र राज्यातील भूजलाची जी क्षमता आहे ती 18 लाख हेक्टर आहे. महत्त्वपूर्ण आहे. जमिनीवरून वाहणारे पाणी जेव्हा जमिनीत मुरतं आणि जेव्हा जमिनीत मुरलेलं पाणी जेव्हा खोलवर जाऊन साठते त्यालाच आपण भूजल असं म्हणतो. आणि राज्यातील भूजलाची क्षमता 18 लाख हेक्टर आहे. महत्त्वपूर्ण आहे. पृष्ठीय जल, जमिनीवरून वाहणारे पाणी जेव्हा एखाद्या जलाशयात किंवा सरोवरात स्टोअर केले जातं त्यास पृष्ठीय जल असे म्हणतात. महत्त्वपूर्ण आहे. राज्यातील पृष्ठीय जलाची क्षमता आहे ती 53 लाख हेक्टर आहे. महत्त्वपूर्ण आहे. ओके, त्यानंतर जलसिंचन म्हणजे 83% जी काही ॲग्रिकल्चर नीड असते ती पावसावर भागवली जाते आणि उर्वरित 17% ही इरिगेशन म्हणजे जलसिंचनावर भागवली जाते. त्यामुळे जलसिंचन उर्वरित काळासाठी महत्त्वपूर्ण आहे. जलसिंचन म्हणजे काय? पिकांना पावसाच्या पाण्याव्यतिरिक्त दिलेल्या पूरक पाण्याला म्हणजे कृत्रिम पद्धतीने जे पाणी पुरवलं जातं पिकांना त्यालाच आपण जलसिंचन असे म्हणतो. ओके, राज्याच्या एकूण भूभागापैकी जलसिंचनाचे जे प्रमाण आहे ते 26% आहे. महत्त्वपूर्ण आहे. राज्याच्या एकूण भूभागापैकी जलसिंचनाचे जे प्रमाण आहे ते 26% आहे. नोट डाऊन करून ठेवा. महत्त्वपूर्ण असा पॉईंट आहे हा. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. राज्याच्या एकूण भूभागापैकी जलसिंचनाचे जे प्रमाण आहे ते किती आहे? तो 26% आहे. राज्यातील जी शेती आहे ती 83% ही पावसावर अवलंबून आहे आणि उर्वरित 17% ही जलसिंचनावर अवलंबून आहे. महत्त्वपूर्ण आहे. 83 ही मान्सूनवर आपल्या आणि उर्वरित 17% ही इरिगेशन म्हणजे जलसिंचनावर अवलंबून आहे. त्यानंतर पाणलोट क्षेत्र ही संकल्पना समजावून घेऊ. ओके, कॅचमेंट एरिया. ओके, डोंगर उतारावरून वाहून येणारे जे पाणी आहे जेव्हा ते भूपृष्ठीय जलस्रोतांना म्हणजे नदी, नाले, तलाव यांना येऊन मिळतं त्या दरम्यानच्या प्रदेशाला पाणलोट क्षेत्र असं म्हणतात. म्हणजे डोंगर उतारावर म्हणजे डोंगरावरून ते स्टार्ट होऊन ज्या ठिकाणी ते मिळतं त्या दरम्यानचा जो प्रदेश आहे त्यालाच पाणलोट क्षेत्र असे म्हणतो. ओके, राज्यात 1983 पासून पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम मृदा व जलसंधारण विभागामार्फत राबविला जातो. महत्त्वपूर्ण आहे. राज्यामधील जो पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम आहे जो की मृदा आणि जलसंधारण विभागामार्फत महाराष्ट्र राज्य जो विभाग आहे त्यामार्फत राबविला जातो. महत्त्वपूर्ण आहे. राज्याचा पाणलोट क्षेत्र 15 असतो, तो 1 ते 15 जून दरम्यान पाळला जातो. महत्त्वपूर्ण आहे. पाणलोट क्षेत्राचे प्रकारसुद्धा पडतात. महत्त्वपूर्ण 4 प्रकार आहेत. अति लहान पाणलोट क्षेत्र 10 हेक्टरपर्यंत पसरलेले असतं. लहान पाणलोट क्षेत्र 10 ते 200 हेक्टर. पाणलोट क्षेत्र 200 ते 400 हेक्टर. तर पाणलोट क्षेत्र आहे ते 4000 ते 12000 हेक्टर दरम्यान पसरलेलं असतं. महत्त्वपूर्ण आहे. अतिलहान, लहान, पाणलोट क्षेत्र आणि पाणलोट क्षेत्र लक्षात ठेवा.
त्यानंतर जलसिंचनाचे स्रोत काय आहेत, महत्त्वपूर्ण आहे. ही जलसंसाधने आहेत त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये विहीर, तलाव, कालवे, उपसा, ठिबक, तुषार सिंचन अशा यांचा समावेश होतो. आता आपण क्रमवाईज पाहू. विहीर जलसिंचन महाराष्ट्रातील एकूण जे जलसिंचन आहे त्याच्या 55% जलसिंचन सर्वाधिक आहे विहीर जलसिंचनात सिंचित होतो. ओके, महाराष्ट्रातील एकूण जलसिंचनाच्या 55% जलसिंचन विहिरीद्वारे जलसिंचित होते. महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक विहिरी या अहमदनगर, नाशिक, पुणे, जळगाव, औरंगाबाद या जिल्ह्यात आहे. हे क्रमवाईज दिलेले आहेत. तुम्हाला प्रश्न परीक्षेला विचारला गेला असला तर पहिला नंबर अहमदनगर जिल्ह्याचा, त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये, त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये, त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये, त्यानंतर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विहिरींचं प्रमाण आढळून येतं. महत्त्वपूर्ण आहे. अहमदनगर, नाशिक, पुणे, जळगाव आणि औरंगाबाद. ओके, महाराष्ट्रातील कालवे जलसिंचन याचा एकूण जलसिंचनाच्या 22.5% जलसिंचन कालव्याद्वारे जलसिंचित आहे. महत्त्वपूर्ण आहे. दुसरा क्रमांक लागतो जलसिंचनामध्ये एकूण जलसिंचनाच्या 22.5%. महाराष्ट्रात सर्वाधिक कालवे जे की पश्चिम महाराष्ट्र आपल्याला आढळून येतात, कारण सह्याद्रीच्या पूर्व उतारावरून वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत, पूर्ववाहिन्या नद्या आहेत, त्या ठिकाणी त्या नद्यांवरती धरणे बांधण्यासाठी सुयोग्य ठिकाणे आहेत आणि मोठमोठी धरणे आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आढळून येतात. सो महत्त्वपूर्ण मोठे कालवे तुम्हाला पश्चिम महाराष्ट्र विभागात आढळून येतात. आणि जर जिल्हा पाहिला तर महाराष्ट्रातील सर्वाधिक कालवे सिंचन जिल्हा आहे तो की पुणे जिल्हा आहे. महत्त्वपूर्ण आहे. ओके, त्यानंतर तलाव जलसिंचन महाराष्ट्रातील एकूण जलसिंचनाचे 14.5% जलसिंचन तलावाद्वारे जलसिंचित आहे. महत्त्वपूर्ण आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वाधिक तलाव पूर्व महाराष्ट्रात म्हणजे आपल्या पूर्व महाराष्ट्रामधील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात आहेत. महत्त्वपूर्ण आहे. सर्वाधिक तलाव तुम्हाला पूर्व महाराष्ट्र म्हणजे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. आणि महाराष्ट्राचे जे तलावांचे जिल्हे म्हणून संबोधले जातात त्यामध्ये भंडारा व गोंदिया हे महत्त्वपूर्ण असे 2 तलावचे जिल्हे आहेत. ओके, महाराष्ट्रातील तलावांचे शहर म्हणून ठाणे शहराला ओळखलं जातं. महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्रातील तलावांचे शहर म्हणून ठाणे शहर. ओके, त्यानंतर उपसा जलसिंचन महाराष्ट्रातील सुमारे 8% क्षेत्र उपसा जलसिंचनाद्वारे जलसिंचित आहे. महत्त्वपूर्ण आहे. उपसा जलसिंचन किती टक्के आहे? एकूण जलसिंचनाचे 8% क्षेत्र उपसा जलसिंचनाद्वारे जलसिंचित आहे. राज्यात सर्वाधिक उपसा जलसिंचन कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. महत्त्वपूर्ण आहे. ओके, त्यानंतर ठिबक जलसिंचन पिकाच्या झाडाच्या मुळाशी लहानशा नळीद्वारे थेंब थेंब किंवा बारीक धारेने पाणी देण्याची आधुनिक पद्धत म्हणजे ठिबक सिंचन. ओके, या पद्धतीमुळे आपल्याला एकतर उत्पादनात वाढ होते त्याचप्रमाणे पाण्याची सुद्धा बचत होते. सो पिकाच्या उत्पादनात किती वाढ होते ते 15 ते 20%, तर पाण्याची बचत किती होते 30 ते 70%. ओके, ठिबक सिंचनाचा जो शोध लागला जगात सर्वात प्रथम इस्रायलमध्ये लागला, ज्यामध्ये जो तज्ज्ञ होता तो सिमचा ब्लास यांनी लावला होता हा शोध. महत्त्वपूर्ण आहे. इस्रायलमधील तज्ज्ञ सिमचा ब्लास यांनी लावला होता. राज्यातील सर्वाधिक ठिबक सिंचन आहे ती नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. महत्त्वपूर्ण आहे. क्रमवारी दिलेले आहेत. नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद आणि अमरावती. संपूर्ण भारताच्या 60% ठिबक सिंचन एकट्या महाराष्ट्रात केले जाते. महत्त्वपूर्ण आहे. हा पॉईंट लक्षात ठेवू सुद्धा एक्झामला विचारलं जाऊ शकतो. ओके, तुषार जलसिंचन ॲल्युमिनियम किंवा PVC पाईपाला जोडलेला बारीक छिद्र असलेल्या तोटीद्वारे पाण्याच्या दाबाचा वापर करून पाणी पावसाप्रमाणे पिकावर सर्व ठिकाणी सारखे फवारले जाण्याची पद्धत म्हणजे तुषार जलसिंचन. ओके, त्यामुळे पाण्याची बचत याने 25 ते 35% बचत होते, तर पीक उत्पादनात 12 ते 20% वाढ पाहावयास मिळते. महत्त्वपूर्ण आहे. राज्याचे जे सर्वाधिक तुषार जलसिंचन जिल्हे आहेत त्यामध्ये जळगाव, अमरावती, बुलढाणा अनुक्रमे दिलेले आहेत. पहिला जळगाव, त्यानंतर अमरावती, त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचा क्रमांक लागतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण महत्त्वपूर्ण महाराष्ट्रातील जलसंसाधने आहेत, वॉटर रिसोर्सेस आहेत, त्याचे महत्त्वपूर्ण परीक्षाभिमुख माहिती कव्हर केलेली आहे. जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा. तुमची काही
प्रतिक्रिया असेल तर कमेंट करून तुमची प्रतिक्रिया सांगा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म त्यांनासुद्धा उपलब्ध होईल. ओके. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील लेक्चरची अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल. तुर्तास आपण इथंच थांबू. भेटू पुन्हा पुढील लेक्चरमध्ये.